हाय व्ह्यूअर्स, आज आपण बनवणार अंडा आणि मेथीची भाजी। इथे मी 2 जुड्या मेथी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे। ह्या 2 गड्ड्या आहेत मेथीच्या, ह्या मी निसून घेतलेल्या आहेत, चिरलेल्या नाहीये। इथे मी 7 अंडी घेतली। तुमच्या घरात जितके मेंबर असतील त्याप्रमाणे तुम्हाला अंडं घ्यायचं, प्रत्येक मेंबरसाठी 1 अंडं। माझ्या घरात 7 आहेत, मी 7 अंडी घेतलेली आहेत। इथे आपण मिरची, अंडं आणि मेथी मिक्स करून बनवणार आहे, तर त्या हिशोबाने आपल्याला मिरची आणि मेथी दोन्हींचं प्रमाण बघून मिरची घ्यायची आहे। तर इथं मी 10 ते 12 मिरच्या घेतलेल्या आहेत, तुम्हाला जितकं तिखट आवडतं तेवढी मिरची घ्या। आणि इथं 7 कांदे घेतलेले आहेत, मीडियम साईजचे, एवढे ह्या साईजचे मी 7 कांदे घेतलेले आहेत। 7 कांदे, 10-12 मिरच्या, 7 अंडी आणि 2 जुडी मेथी। चला तर मग अंडा मेथी करायला सुरुवात करूया। इथे मी कढईमध्ये 3 चमचे तेल टाकलेलं आहे। त्या 3 चमचे तेलामध्ये आता आपण हा कांदा आणि हिरवी मिरची परतणार आहोत अंडा मेथीसाठी। एकत्रच टाकायचं आहे आपल्याला, कांद्यावरून मिरची तळली जाईल छानपैकी। आपल्याला कांदा हलकासा ब्राऊन करून घ्यायचा आहे। कांदा छानपैकी थोडासा लालसर करून घ्या। हे पहा, आपला कांदा छान लालसर झालेला आहे। आपल्याला असं लालसर करायचं आहे, ब्राऊन करायचं नाही। बघू शकता तुम्ही, लालसर केलेला आहे, ब्राऊन करू नका। आता ह्याच्यात आपण मेथीची भाजी टाकणार आहोत। धुवून निथळत ठेवलेली मेथी टाकतोय आपण। हे पहा, मेथी टाकून आपण मिक्स करून घेऊया। पहा, अशी मिक्स करून घ्या मेथी। काळजी करू नका, ही थोडी बारीक होईल आता परतल्यावरती। आपण मिक्स करून घेऊया सगळी भाजी। हे पहा, भाजी आपण छान परतून घेतलेली आहे, कशी बारीक झालेली आहे ही भाजी छान। आता ह्या भाजीचं आपण पूर्ण शिजवून पाणी आटून घेणार आहे। ह्याचं पूर्ण पाणी आटल्यानंतरच आपण ह्याच्यात अंडी टाकणार आहे। पहिले आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया। आपल्याला ह्याच्या आणि अंड्याच्या हिशोबाने मीठ टाकायचं आहे, हे लक्षात ठेवा, नाही तर भाजी आळणी होईल। ही भाजी कमी होणार आहे शिजून, त्यामुळे बरोबर मीठ टाका। आता आपण हे मीठ मिक्स करूया, म्हणजे भाजीला पाणी सुटेल छानपैकी। आणि मग पाणी सुटल्यानंतर पूर्ण पाणी आपण आटवून घेऊया, त्याच्यामध्ये भाजी शिजून जाईल। मग वरून आपल्याला अंडी टाकून ह्याच्यामध्ये मिक्स करायचं छान। ही अंडा मेथी तुम्ही कधी खाल्ली नसेल तर नक्की ट्राय करून पहा, खूप छान स्वादिष्ट लागते। भाकरी चपातीमध्ये खाऊ। आपण भाजी पूर्णपणे शिजवून घेऊया। मीठ टाकल्याबरोबर ह्याला पाणी सुटतं, हे पहा, बघू शकता तुम्ही, पाणी सुटल्यावर टाकल्या आपण भाजी याच्यात अजिबात आपण पाणी वगैरे टाकायचं नाही। मेथीच्या भाजीचे पाणी असतात त्याच्यातच शिजवून घ्यायची आहे। कुठलीही पालेभाजी तिच्या पाण्यामध्ये शिजवून घ्यायची, कधीच वरून पाणी टाकायचं नाही, तर चव खराब होते। आणि हाय फ्लेमवर आपल्याला ही भाजी शिजवायची आहे। जर तुम्ही भाजीची फ्लेम लो ठेवली तर ही भाजीचा कलर ब्राऊन होईल आणि चवही खूप घाण लागते, ह्याची जास्त शिजल्यावर भाजी लागते। त्यामुळे हाय फ्लेमवर शिजवा, अजिबात लो फ्लेम करू नका। हे पहा, आपली मेथीची भाजी पण शिजलेली आहे आणि ह्यातलं पूर्ण पाणी पण आटलेलं आहे। हे पहा, अजिबात पाणी दिसत नाही भाजीमध्ये। आता आपण ह्या स्टेजला काय करणार आहोत, ही 7 अंडी आपण ह्याच्यात टाकणार आहोत। आता आपण ही भाजी मिक्स करणार आहोत अंड्या मेथीची। छानपैकी ही अंडी मिक्स करा। ही अंडी पहिली फेटून घ्यायची गरज नाही, अशी टाकल्यामुळे काय होती, ह्याची चव एकदम वेगळी लागते। फेटून टाकू नका, अशीच टाका डायरेक्ट टाकल्यामुळे ह्याची छान चव येते खूप। आता आपण ही भाजी मिक्स करून घेऊया। हे पहा, अशा प्रकारे
पूर्ण अंडा मेथी आपण मिक्स करून घ्यायची आहे. हा अंडी पूर्ण आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. अजिबात कच्चेपणा अंड्यांमध्ये राहून देऊ नका. एकदम छान शिजवायचे आणि कंटिन्युअस हलवायचं आहे तुम्हाला. हे पूर्ण हे वेगळं व्हायला पाहिजे अंडा आणि मेथीची भाजी. ते तोपर्यंत पूर्ण अंडी शिजेपर्यंत मिक्स करा. अजिबात थांबू नका, नाहीतर कुठं कुठं गुठळ्या होतील अंड्याच्या आणि कुठं कुठं मेथीमध्ये अंडा नसेल. त्यामुळं ते करू नका. आता मी हे शिजवून घेते. मीठ आपण पहिलेच टाकलेलं असल्यामुळं आपल्या परत टाकायची गरज नाहीये. आता मी हे तुम्हाला पूर्ण मिक्स करून परत एकदा दाखवते. हे पहा, 5 मिनिटं झालेली आहेत मला अंडा मेथी मिक्स करताना. अजिबात थांबलेलं नाहीये, कंटिन्युअस हात चालू आहे माझा. कारण मग अंड कच्चं राहिलं नाही पाहिजे, सगळीकडून शिजलं पाहिजे व्यवस्थित आणि मेथीचं हे मिक्स झालं पाहिजे. तर हे तुम्ही बघू शकता, मगाशी अंड टाकल्या कढई कशी पांढरी दिसत होती. आता बघा अंड शिजलंय, अजिबात कढईला अंड दिसत नाही, तेल दिसत आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपल्याला ही भाजी मध्ये अंड मिक्स करून शिजवून घ्यायचं आहे. त्याला कमीत कमी 5 मिनिटं लागतात, पण कंटिन्युअस हलवायचं आहे. पूर्ण भाजीमध्ये अंड मिक्स करायचं. आणि ही भाजी तुम्ही बनवताना निसून घ्यायची आहे, चिरायची नाहीये बिलकुल पण. जर तुम्ही मेथीची भाजी चिरली तर ती जास्त कडवट लागते, त्यामुळे शक्यतो चिरून नका, मेथी निसून घ्या. मी साधी मेथीची भाजी करते तेव्हाही निसते, चिरत नाही अजिबात. जर तुम्हाला मेथीचे परोठे, ठेपले असं काय बनवायचं असेल तर मेथीची भाजी तुम्ही चिरून घेऊ शकता. पण असे शक्यतो भाज्यांकरिता तर तुम्ही हे निसूनच घ्या, म्हणजे जास्त कडसर लागत नाही भाजी. हे पहा, आपली भाजी पूर्णपणे तयार आहे. अजिबात अंड कुठंच दिसत नाहीये. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, ही खूप स्वादिष्ट होते ही भाजी. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपण गॅस बंद करूया. मेथीची भाजी आपली झालेली आहे. ही पहा, आपली अंडा मेथीची भाजी तयार आहे. किती छान दिसते आहे, जवळून दाखवते मी तुम्हाला. अंडा आणि मेथी किती छान मिक्स झालेली आहे. गरमागरम भाजी तुम्ही भाकरी चपाती सोबत कशा सोबतही खाऊ शकता. माझी रेसिपी आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.